महत्वाचे पूर्ण परिवर्तन एलोहिमचं समर्पित जीवन हे कशा प्रकारे आहे. एक जिवंत उदाहरण आपल्या समोर आम्ही ठेवत आहोत. वास्तविक ही व्यक्ती समाज कार्याच्या बाबतीत जग प्रसिद्धी मिळवलेले नसून अध्यात्मिकेमध्ये मूळ हिब्रू आणि ग्रीक भाषेतील बायबलचे मराठी भाषांतर केलेले श्री म्हणजे आपल्या सर्वांना माहिती की पंडित रामबाई डोंगरे यांच्या बाबतीत हा भाग पाहायला मिळतो आणि त्यांची कीर्ती सर्व ठिकाणी दिली आहे. वास्तविक बाईंचा बाप्तिस्मा हा आम्हाला पाहायला मिळतो की अँग्लिकन चर्चमध्ये 29 सप्टेंबर 1883 मध्ये इंग्लंड येथे झालेला होता आणि त्यावेळेस एनएन बटलर यांच्या हस्ते त्यांचा तो बाप्तिस्मा झालेला होता. त्यावेळेस त्यांच्या मुली देखील जे काही की मुलीचा बाप्तिस्मा झालेला होता. त्याची तपशील नोंद महाराष्ट्र तेजस्वी या पुस्तकातील 5 नंबर 119 मध्ये देखील जे काही की पाहायला मिळते. पुढे बाई सांगतात मी 1891 पासून ते येशू ख्रिस्ताच्या येशू मसीहा विषयी साक्ष देत होते. हे 5 नंबर 324 मध्ये पाहायला मिळते आणि पवित्र आत्म्याने प्रेरणे ते प्रार्थना करू लागले. इसवी सन 1895 वर्षामध्ये कालावधीमध्ये जे काही की बाईंचा बाप्तिस्मा झालेला असता झाल्यानंतर जवळजवळ 12 वर्षांनी बाईंचं आध्यात्मिकतेमध्ये जे काय की परिवर्तन होऊन त्यांनी येशू मसीहाला जे काय की आपलं समर्पित जीवन त्यांनी ते जगलेलं पाहायला मिळतं. आणि आम्ही पाहतो की काही जगातील जे काय की पूर्ण परिवर्तन हे बाप्तिस्मा घेतल्यावर काही काही जणांचं होतं तर काही जणांचं पूर्ण परिवर्तन हे बाप्तिस्मा घेतल्यानंतर काही वर्षांनी किंवा काही दिवसांनी जे काय की हे परिवर्तन होत असतं. आणि परिवर्तनाच्या नंतर आम्हाला पाहायला मिळते की बाईंनी हे परिवर्तन झाल्यानंतर हे जे गीत गायलेलं आहे ते गीत उपासना संगीतामध्ये 257 नंबरचं जे आहे प्रीतीपूर्ण दीन बंधू ऐश्वर या नावाने त्यांनी दाखवलेलं आहे. आणि त्यासोबत आम्हाला पाहायला मिळते की त्यांनी जे शास्त्र वचनाचा जो आधार घेतलेला आहे त्या शास्त्र वचनाच्या आधारामध्ये आम्हाला पाहायला मिळते की योहान कृषिवृत्तान 6वा अध्याय आणि 37व्या वचनामध्ये बाईंनी त्या ह्याच्या वचनावरून ते गीत गीत केलेलं आहे गायलं पाहायला मिळतं. ते वचन असं आहे की पिता जे मला देतो ते सर्व माझ्याकडे येईल आणि जो माझ्याकडे येतो त्याला मी मुळीच घालून देणार नाही. या वचनावर हा भाग इथं आम्हाला बाहेर मिळतो की बाईंनी हे सर्व त्या गोष्टी जे पुढील गीताचे शब्द आणि परिवर्तन होण्याच्या आधीची त्यांची अवस्था पहिल्या वचनात पहिल्या खडव्यामध्ये आहे आणि नंतर परिवर्तन झाल्यानंतर आणि अजूनच्या हातामध्ये त्यांनी सर्व आपल्याला येशू मसीहाबद्दल आपलं जीवन सोपून दिल्यानंतर त्यातील जे गोड अनुभव त्यांच्या जीवनामध्ये आले ते गोड अनुभव त्यांनी जे काही दुसऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या कडव्यामध्ये त्यांनी ज्या गोष्टी स्पष्टपणे दाखवलेल्या आहेत आणि ते गीत आम्ही आपल्या गिरगावच्या जे काही जे बाईंचे जवळचे जवळचे आणि गिरगावले जे आहेत जे गीत आपण जे काही आम्ही आपल्यासमोर सादर करत आहोत. परंतु मूळ पहिला कडव आहे की सर्व काळ मृत्युदंड योग्य न रके मी असा अशा कधी न देव उधारे धैर्यहीन मी निराश घोर पातकी भीती ही मनात फार सर्वदा ठरे. बाईच्या जीवनाच्या आधीचं जे काही परिवर्तनाच्या आधीचं हे हा भाग इथं पाहायला मिळतो. परंतु नंतर परिवर्तनाच्या नंतर आणि समर्पित जीवन जगल्यानंतर वचनाच्या द्वारे जे काही प्रभू त्यांनी जे बोललेलं आहे ते त्याने आपण पाहतो की 6वा अध्याय यवान 6 मध्ये म्हणून त्याने ते पुढचे जे 2-3-4 हे कडव चांगल्या प्रकारे केलेलं ते गीताच्या माध्यमात आपण ऐकूया.